नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आज आपण ही ओल्या करंदीची म्हणजे बेबी प्रॉन्सची चमचमीत अशी भाजी कशी करायची ते बघणार आहोत। तर त्याच्यासाठी मी कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे। तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये भरपूर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे। हे 4 मोठे कांदे आहेत, ते बारीक चिरून मी वापरलेले आहेत आणि ते कांदे आहेत ते तेलामध्ये छान आपल्याला परतवून घ्यायचे आहेत। हे बघा, मस्त असा कांदा परतवून घ्यायचा आहे। कांदा छान परतवून झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये आला लसूणची पेस्ट घातली आहे 1 चमचा आणि ती पण या कांद्यासोबत छान अगदी परतवून घेतलेली आहे। मीडियम टू स्लो गॅस फ्लेम ठेवायचा आणि हा जो कांदा आहे आणि आला लसूणची पेस्ट आहे ती व्यवस्थित परतवून घ्यायची। आलं लसूण इथं वापरल्यामुळे आणि ती अगोदर परतवून घेतल्यामुळे त्याचा कच्चेपणा जो आहे तो जाणवणार नाही। नंतर 1 टोमॅटो आहे तो बारीक चिरून इथं वापरलेला आहे। 1 पाव चमचा मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे टोमॅटो मस्त अगदी मऊ पडेल आणि छान अगदी मस्त स्मॅश होईल। तर मस्त असं कांदा आणि टोमॅटो मी परत एकदा पुन्हा छान अगदी परतवून घेतलेला आहे। मीडियम ठेवायची गॅसची फ्लेम यावेळी आणि छान अगदी कांदा टोमॅटो आपल्याला हा मस्त असा परतवून घ्यायचा आहे। भाकरी किंवा चपातीसोबत ही भाजी आहे ती खूप छान लागते, नक्की एकदा ट्राय करा। जर तुमच्याकडे बेबी प्रॉन्स मिळाले नसते तर छोट्या प्रॉन्सची सुद्धा म्हणजे आपल्याला जे प्रॉन्स मिळतात त्याचे छोटे तुकडे करून सुद्धा आपण अशीच भाजी बनवू शकतो। तर याच्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि मंद गॅस फ्लेमवर 5 मिनिटाची वाफ दिलेली आहे, त्याने टोमॅटो मस्त असे मऊ पडतील। तर एक वाफ देऊन झालेली आहे, टोमॅटो मस्त असा मऊ झालेला आहे। मस्त असं मी ते मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत। तर याच्यामध्ये पहिली मी घातली आहे ती काश्मीरी लाल पावडर, त्याच्यामुळे मस्त अशी लालसर रंगाची आणि चमचमीत दिसायला चमचमीत अशी भाजी तयार होईल। तर लाल मिरची पावडर घालून झाल्यानंतर 1 पाव चमचा मी याच्यामध्ये हळद घातलेली आहे आणि हळद घालून झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये आपला जो मसाला आहे, घरगुती माझा मसाला आहे तो मी इथं वापरलेला आहे। तुम्ही तुमचा कोणताही घरगुती मसाला इथं वापरू शकता। मसाल्याची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता, पण ही नॉनव्हेज रेसिपी आहे त्यामुळे मसाल्याची क्वांटिटी थोडीशी जास्त ठेवा, त्याने टेस्ट आहे ती परफेक्ट लागते। आता सगळे मसाले जे आहेत ते कांदा टोमॅटोमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। हे बघा, छान अगदी मिक्स करून घ्यायचे कांदा टोमॅटोमध्ये एकदम छान। हे बघा, आणि छान मिक्स करून घेतल्यानंतर मग याच्यामध्ये आपल्याला हे बेबी प्रॉन्स जे आहेत ते घालायचे आहेत। तर त्याच्या आधी मी याच्यामध्ये हे कोकम घातलेले आहे, कोकमच्या 4 पाकळ्या घातलेल्या आहेत। आवर्जून घाला, कारण त्याने जी टेस्ट आहे ती खूप छान येते कोकमामुळे। तर कोकम घालून झालेले आहेत आणि आता मी याच्यामध्ये हे बेबी प्रॉन्स आहेत ते घातलेले आहेत। अर्धा किलो आणलेले, तर ते व्यवस्थित स्वच्छ धुवून मी साफ करून घेतलेले आहेत आणि नंतर इथं वापरलेले आहेत। हे बघा, खूप छान लागते या करतीची ही भाजी किंवा बेबी प्रॉन्सची ही भाजी, चपाती किंवा भाकरीसोबत खूप अप्रतिम लागते। तर इथं बेबी प्रॉन्स आहेत ते ॲड करून घेतलेले आहेत आणि नंतर मग चवीप्रमाणे इथं मीठ घातलेलं आहे आणि पुन्हा हे कांदा टोमॅटोमध्ये आणि त्या मसाल्यांमध्ये हे बेबी प्रॉन्स आहेत ते छान अगदी एकत्र करून घेतलेले आहेत। मस्त असे एकत्र करून घ्यायचे, गॅसची फ्लेम मीडियम टू स्लो ठेवायची आणि छान अगदी हे एकत्र करून घ्यायचे। बघू शकता तुम्ही, खूप चमचमीत अशी भाजी तयार होते आणि तेवढे झटपट पण होते। जर प्रॉन्स तुमच्याकडे नीट साफ केलेले असतील तर अगदी झटपट अशी भाजी तयार होते। तर छान अगदी मी हे मिक्स करून घेतले आणि आता बघू शकता तुम्ही याला थोडं थोडं पाणी सुटलं आहे। त्याच्यावर झाकण ठेवून 5 ते 8 मिनिटाची मी याला वाफ दिलेली आहे मीडियम टू स्लो गॅस फ्लेमवर। याला बेबी प्रॉन्स जे आहे ते अंगचं पाणी सुटलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मी ओलं खोबरं घातलेलं आहे, तुम्हाला आवडत नसल्यास स्किप केलं तरी चालेल। आणि नंतर मग भरपूर हिरवी कोथिंबीर ती घातलेली आहे आणि नंतर मग मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे। बेबी प्रॉन्स हे लवकर शिजतात त्यामुळे त्यांना जास्त वाफ देण्याची गरज नाही। 5 ते 8 मिनिटामध्ये वाफ दिली तरी त्याच्यामध्ये हे छान अगदी शिजून येतात। आता पुन्हा मी हे भांड्यावर झाकण ठेवून 1-2 मिनिटाची वाफ दिलेली आहे, त्याने सगळे मसाले, खोबरं, कोथिंबीर मस्त असं एकत्र होऊन येईल आणि हे बघा ह्याच्यातलं सगळं पाणी आटलेलं आहे आणि मस्त अशी आपली चमचमीत अशी ही बेबी प्रॉन्सची जी भाजी आहे कांदा टोमॅटोमधली तर ती तयार झालेली आहे। रेसिपी एकदम सोपी आहे पण चवीला मात्र तितकीच अप्रतिम आहे। बघू शकता तुम्ही, मस्त अशी आपली ही करंदीची भाजी, ओल्या करंदीची भाजी तयार झालेली आहे, बघू शकता। तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा। जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। अशाच एका व्हिडिओसह भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये।